अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। नुकतेच शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले प्रभाकर उर्फ जीजी उपरकर आता आपल्यासोबत आहेत। 2012 मध्ये शिवसेना सोडल्यानंतर खरंच आपल्याला मनस्ताप झाला आणि आज पुन्हा आपल्या कुटुंबात आल्यासारखं वाटलेलं आहे असं सत्कार समारंभाला उत्तर देताना त्यांनी सांगितलेलं आहे। एकूणच जीजींचं काय आहे, त्यांचं स्वतःचं स्वगत काय आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत। जीजी, एका तपानंतर तुम्ही पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये रिटर्न आलेले आहात। मग अशी सांगितलं की एका रामराज्य मला पाहिजे म्हणून मी आलेलो आहे। कसं वाटतंय शिवसेनेत परत आल्यावर, ह्या सगळ्या माणसांमध्ये परत आल्यावर? कारण मी मगासपासून बघते पुष्पगुच्छ देऊन तुमचं अभिनंदन करणारी भरपूर लोक इथे दिसत आहेत। कसं काय वाटतं? खऱ्या अर्थाने माझे जुने सहकारी आहे, ज्यांनी पडत्या काळात शिवसेनेला उभारी देण्याचं काम या सर्वच कार्यकर्त्यांनी केलं होतं। पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यावेळी पण राणेंनी शिवसेना सोडली, त्यावेळी मी शिवसेना सांभाळण्यासाठी आणि शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून उभा राहण्यासाठी मी ते उभा राहिलो। त्यानंतर आज जी शिंदेची शिवसेना, शिंदेनी शिवसेना फुटल्यानंतर आज शिवसेनेला माझी गरज आहे, म्हणून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आणि शिवसेनेचं परत एकदा सरकार येणं गरजेचं आहे। आणि म्हणूनच मी मगाशी म्हटल्यामध्ये 12 वर्षाचा वनवास भोगून मी या ठिकाणी या रामराज्य आणण्यासाठी, रामराज्य आणताना या जिल्ह्यातला आपला हक्काचा पालकमंत्री बनवण्यासाठी मी परत शिवसेनेमध्ये आलो आहे। आणि मी कोणती तिकीट, कोणत्याही उमेदवारी न मागता फक्त या जिल्ह्यातल्या आमदारांना निवडून यावं, जे लोकसभेला आपला उमेदवार पडला त्यामुळे आता या पक्षामध्ये आलो आहे। या पक्षामध्ये काम राहून सर्व शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहे। तर जीजी उपरकर म्हणजे तत्कालीन शिवसेनेतलं एक बेधडक नाव असं होतं। कुठेही जायचं, भिडायचं आणि कुठल्याही प्रकारचे म्हणजे काहीही आपल्या अंगावरती घ्यायचं असे म्हणजे जीजी उपरकर होते। परंतु आता पुन्हा जसं आपण म्हणजे आपलं वय झालं, तुम्ही म्हणाला की मी आता जरी 60त आलेलो असलो तरी काही अंगावरती झेलण्याची अजूनही माझी तयारी। ही जी उर्मी आहे ती तुमच्यामध्ये कुठून आली? शिवसेना प्रमुख हे नाव घेतल्यानंतर ही उर्मी येते। शिवसेनेमध्ये मी काम केलं आहे, शिवसेनेचं बाळकडून मी घेतलेलं आहे। आणि माझं जरी किडनीचं ऑपरेशन वगैरे काही झालं असलं तरी मी आज या शिवसैनिकांच्या बळावरती, ही जी शिवसैनिकांची खऱ्या अर्थाने ऊर्जा आहे, बाळासाहेबांचे जे आशीर्वाद आहेत त्यामुळे खऱ्या अर्थाने ऊर्जा येते। आणि असाच शिवसैनिक बघितल्यानंतर शिवसेनेवरती वेगवेगळ्या प्रकारचे वार करणारे किंवा प्रहार करणारे जे लोक आहेत त्यांच्या विरोधात जी उर्मी येते त्या उर्मीतूनच आपण खऱ्या अर्थाने शिवसैनिकांना पाठबळ द्यावं यासाठी मी या शिवसेनेत आता बदलतो। निश्चितच आपण बघितलं माजी आमदार जीजी उपरकर आता आहेत 60 वर्ष वयाची झालेली असली तरी तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच पुन्हा एकदा तरुणाला लाजवेल अशा ऊर्जेने पुन्हा एकदा या शिवसैनिकांमध्ये मिक्स झालेले आहेत। आपण बघत होतो उपरकरांचं स्वागत करण्यासाठी अनेक जण उत्सुक होते, त्यामुळे त्यांची पॉप्युलॅरिटी जी आहे ती किती अजून त्यांनी टिकून ठेवलेली आहे हे त्या सगळ्या त्यांच्या स्वागतामधून दिसून येत होतं। कॅमेरामन साहिलसह देवयानी वरसकर, कुडाळ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।